तर इथे बघा ही मुगाची डाळ धुवून ठेवले, चुलीवर जरा शिजत घालायचे आणि हे मूग आहेत ना भिजत घातलेत. म्हटलं उद्याला भाजी होईल करायला, चांगले मोड आले तर आपली चूल पेटते. आज चुलीमध्ये माझा 1 तास गेला कारण मला ना चूल पेटवायला जमत नाही अजून. आणि ही लाकडं एकदम थंडावलेत ना पावसामुळे, पाऊस पडतोय अजून, रात्री पण भरपूर पाऊस पडलाय, सगळीकडे ओलंच आहे. हे पाणी तापत ठेवलं आज घरातच, हे बघा. तर कुणाल आले आता आंघोळ करून, अजून माझी बाकी आहे आणि कपडे भिजवायचे आहेत ना, त्याला पण गरम पाणी करायचं आहे. आणि ही लाकडं जरा अशी जवळ ठेवली चुलीच्या, म्हणजे ओली असते ना तर सुकतील ना, जरा गरमी लागेल. तर आता म्हटलं अजून नाश्ता वगैरे करायचा बाकी आहे, बघू अजून काही विचार नाही केला आहे काय करायचं ते. पण म्हटलं एकीकडे आता डाळ आहे ना शिजत घालते, कारण हे इथे पाणी बघा ठेवलं आहे गरम करत, ते पण तापलं आहे, आता उतरवते, डाळ शिजेल मग. आणि ना मी श्रीखंड बनवले, तुम्हाला दाखवते मी. काय माझ्या आवडीचं काय नसतं, सगळं तुमच्या आवडीचं असतं. सांग पटकन, विचार कर नाश्ता काय म्हणून सांग. तर हे बघा हे श्रीखंड, हे ना माझं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे. तर त्यांनी बनवायला दिलं होतं माझ्याकडे, तर काल रात्री बनवलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी. तर मला वाटतं हे काहीतरी हा पुरा डबा भरून दही होतं, हे बघा मोठा आहे डबा. मला वाटतं 2-2.5 किलो दही असेल, जास्तच असेल, कमी नाही. तर हे कोणाचं आहे आणि काय नाही तुम्हाला नंतरला सांगते मी, आता जरा कामामध्ये बिझी आहे मी. पण छान झालं आहे, कारण एक रात्री किती वाजता बनवलं मी, काहीतरी 9च्या दरम्यान बनवलं मी. संध्याकाळी सगळं पाणी वगैरे काढून ठेवलं आणि नंतरला मग बनवायला घेतलं 2-3 तासानंतर. चांगलं झालं आहे. पण नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि आज आहे शनिवार आणि सकाळचे वाजले 9:15. तर पाऊस रात्री भरपूर पडून गेलाय, कारण सगळं ना ओलं आहे इथे. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी म्हणजे त्यांची कमेंट होती की तुमच्या घराची पुढची बाजू दाखवा म्हणून. तर म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात केली तर दाखवते. आणि आता जरा ऊन पडलंय, हे बघा आभाळ बघा. कपडे आपले हे बघा 2 दिवस झाले कपडे सुकतात, पावसामुळे काय कपडे पण सुकत नाही. तर तुम्हाला आता आमच्या घराची पुढची बाजू दाखवते. तर हे बघा हे आहे ना घराची एंट्री, तो बघा आडा आहे ना समोर, आणि हे पुढचा खळा आहे. हा हे तुळस, हे मागे तुळशीचा बघा व्हिडिओ मी टाकलाय तुळशीच्या लग्नाचा. तर जास्त करून मी ना मागच्या साईडलाच असते, कारण माझं कामच तिकडे सगळं असतं, पुढच्या साईडला आम्ही काही नाही काम करत, त्याच्यामुळे मग इथे काही जास्त फारसा संबंध येत नाही. आणि ही तुळस बघा. तर आत्ताच पूजा झाली तर वाऱ्याने दिवा विझलाय. तर असा हा पुढचा भाग आहे. तर ज्यांनी कमेंट केली ना, त्यांनी जर का हा व्हिडिओ बघितला असेल तर कमेंट करा मला. पाऊस पडतोय पण वातावरण खूप छान झालंय, असं सगळीकडे असं हिरवगार. सकाळी इतकं धुकं पडलं होतं ना, खूप धुकं पडलेलं, असं म्हणजे 7 वाजले ना तरी पण पुढचं काही दिसतच नाही, इतकं धुकं पडलंय. आता हा ऊन किती वेळ राहील याची काही गॅरंटी नाही, कारण काल पण असंच झालं शुक्रवारी, काल, कारण आज शनिवार आहे. तर असंच दिवसभर म्हणजे 2 वाजेपर्यंत ऊन होतं आणि नंतर अचानक एकदम भरून आला आणि पाऊस चालू झाला. मग त्याच्यामुळे आमची पण सगळी धावपळच झाली, कपडे वगैरे कारण बाहेर सुकत होते, फटाफट सगळे काढून घेतलं. आणि आता पाणी बघा तापलंय, मला आता कपडे पहिला भिजत घालायचे, नाश्ता करायचा बाकी आहे. आज खूप लेट झालं मला. तुम्हाला मगाशी म्हटलं ना मी की चुलीमुळे मला आज 1 तास मला त्यातच वाया गेला, कारण पेटतच नव्हती लाकडं, त्याच्यामुळे मग वेळ गेला. मग तर आता म्हटलं पहिला नाश्ता करते आणि मग बाकीची कामं जी आहेत ती सुरुवात करायची. चूल भिजायला आली. तापलंय पाणी. पहिला आधी ना कपडे भिजून घेते आणि कुणाला तिथे कांदा कापते, त्याला म्हटलं जरा कांदा कापून दे. बसलाय. मनी पण आली आणि ही मनी बसले कुणालच्या मांडीवर. तिला काय दुसरी जागा नाही भेटली. मनी ओ मनी माऊ. कांदा, टोमॅटो, गाजर काप पटापट. मला थंडी वाजली वाटतात, भूक लागली. ओ मनी
तर मैत्रिणीनं आज उशीर झाला होता म्हणून आज मी तडकेवाली मॅगी बनवले. म्हणजे भाज्या वगैरे सगळं टाकलेत त्याच्यामध्ये, कांदा, टोमॅटो, गाजर वगैरे जे काय होतं ना घरात ते सगळं. खूप लेट झाला. इथे डाळ पण फोडणी दिली मुगाची. आणि भाजी आता मेथीची करते. ही बघा, तर तुम्हाला दाखवते मी मेथीची भाजी. इथे कांदा वगैरे कापून ठेवले, सगळी तयारी करून ठेवले. तर चुलीवर कढई ठेवले, ज्यात मॅगी बनवली ना तीच मी धुवून घेतली. त्यात मिरची टाकते, कांदा, लसूण, दोन कांदे. आता कांदा झाला लाल. आता आपण त्यात टाकूया मेथीची भाजी. आपली डाळ पण झालेली बघा. आता मीठ, चवीप्रमाणे मीठ. आणि आता या मेथीच्या भाजीवर ना झाकण नाही ठेवायचं, आता भाजी ना आपली कडू होऊन जाणार. आता झाकण न ठेवताच आपल्याला ही भाजी शिजवायची. एक 5 मिनिटात शिजून जाईल. आणि नंतर मग ओलं खोबरं टाकायचं. भाजी आपली झालेली 5 मिनिटं होऊन जातं. हे ओलं खोबरं टाकते. हातमध्ये पिठात आहे, पीठ मळत होते मी भाकरीचं. हे बघा, भाजी आपली झाली. आता खाली उतरवते जरा. ही बघा, मला भाकऱ्या करून देते पटापट. मला लेट झालं सगळं माहिती आहे. तर हे बघा, सगळं झालं आपलं. जेवण वगैरे सगळं झालं, किचन वगैरे सगळं आवरलं मी. आता फक्त बाहेरचं काम माझं बाकी आहे. कपडे, हे बघा कपडे भिजत घातलेत. पण काय झाले, लाईट गेली. त्याच्यामुळे थोडा वेळ थांबावं, बघते थोडा वेळ वाट बघून. तोपर्यंत ही भांडी आहे ती घासून घेते. कुणाला बघा इथे बसलाय नाश्ता वगैरे करून. आणि चांगलं कडकडीत ऊन पडले आता सध्या तरी तसंच दिसतंय. आणि समोर बघा ढग बघा. त्याच्यामुळे पावसाची म्हणजे उन्हाची काही गॅरंटी नाही, कधी पण पाऊस पडेल. कारण अर्ध्या ठिकाणी ढग दिसतात आणि अर्ध्या ठिकाणी बघा असं उन्हासारखं आहे. वातावरणच एकदम वेगळं आहे. काल पण असंच झालं होतं. हे एका ठिकाणी आकाश एकदम निळं आहे आणि इथे काळे ढग जमलेले आहेत ह्या साईडला. त्याच्यामुळे म्हणजे पटापट काम पहिला करूनच घेते. ते लाईटची वाट बघायला नको. पाऊस भरलाय परत. लाईट आले का चेक केलं बघ जरा. नाही आज वार काय लाईट जायला, शनिवार आहे आज. लाईटला काय झालं? हा पाऊस नाही म्हणून लाईट गेले. पाऊस असल्यावर लाईट असते आणि आज पाऊस नाही म्हणून लाईट गेले. हा बस झाला ना एवढा. हा बस झालं. केळीच्या पानावर जेवूया आज. चला
हे बघा, हे आपलं साधं जेवण. कुणाल जेवायला पण बसला. आणि हे माझे